बोल. तू कशी दिसते माहिती का? कशी? एकदम माझ्या बायकोसारखी. टाइम नको, आयुष्य पाहिजे. तुझ्यासारखी नको, फक्त तूच पाहिजे. माझ्या राजा तळमळही तुझ्याशी लपवू कशी, तुला नाही ग समजाची माझी धडधड का. मला तुझं हसणं हवंय, मला तुझं रुसणं हवंय. तुझं बल नसता नाही, मला तुझं हसणं हवंय. लाजरा चेहरा कोजिरा रंग तू माझ्या स्वप्नातला काजवा तू. येस, आय एम पागल तुझ्यासाठी. मुझे बता तेरा कहता क्या दिल तेरा इश्क का रंग. बाय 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 बाय. तू समोरनं जातेस पण हिंमत होत नाही बोलायची. खूप भीती वाटते तुला आय लव्ह यू बोलायची. पैंजणांचा वाज नाही, जीव घेईलाच नाही. पापणाची फुलं नाचली. या जगाची पर्वा करत नाही मी, कारण मी तुला देवाकडे मागितले, या लोकांकडे नाही. मंगाए ही दुआवा मैं चन्ना तू मैनू मिल जा. काल आईला तुझा फोटो दाखवला. आई सुद्धा म्हटली हीच सून पाहिजे मला.